गोंयभर लोक आयज चित्रशाळेंतल्यान गणपतीच्यो मुर्ती घरा व्हरपाक लागल्यात. गोंयच्या पारंपारीक मुर्तीकारांनी ही कला तिगोवन दवरल्या. इब्रामपूर पेडणेचे शेटकार फॅमिलीन 100 वर्सां जाली हो पारंपारीक व्यवसाय तिगोवन दवरला. पुराय फामील रंगकामात बुडल्या. पळयात आमचो स्पेशल रिपोर्ट. आमच्या पूर्वापासून म्हणजे आता गेली म्हाका 60 वर्सां जाली. तेच्या पयलीं आमच्या बापायन चुलते सगळे आमचे शाळा म्हणजे तेव्हा कमी गणपती घातले आणि आता तेव्हा पळय आमचो गणपती मातयेचेच करीत आमी सगळे चुलतो बी. आणि आता सुद्धा आमची प्रथा ती मातयेचेच आमी गणपती करता. गेली कित्येक वर्सां मी काम सर्विसय केली आणि सर्विस सुटल्यानंतर मी पायलटाचो धंदो 25 वर्सां गेली 25 वर्सां करता. आणि त्या धंदो जेव्हा गणपतीचे काम असता किंवा आम्ही स्टार्ट करता तेव्हापासून मी ते ह्याच्या पायलटाच्या धंद्याक वचून येना आणि ह्या व्यवसायाक मी चुलत भावाक बीन मदत करते. म्हणजे लग्न जाल्ल्यापासून त्याच्या 2-3 वर्सां पयलीं मागीर फक्त रंगयता तुम्ही? रंगयता, नागोबा करता, कृष्ण करता. खंयच्यान शिकली तुम्ही हे गणपती किंवा नागोबा करपाक किंवा रंगोवपाक? हांव हांगा लग्न जाल्ल्यारूच शिकलें हांगा येवन हेच शाळेत. तरी गणपती कितले रंगयतात तुम्ही? म्हाका टायम मेळटा तसो. आम्ही इब्रामपूर पेडणे गोव्यातील श्री सेटकर कुटुंबीय म्हणजे आम्ही 3 जण भाव, कृष्णा बाबल सेटकर, अजित बाबल सेटकर, संतोष बाबल सेटकर. जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त हे शाळेक आमचे गणपती चित्रशाळेक जाल्ली आहे. आणि विशेषतः म्हणजे आमच्याकडे म्हणजे गणपती माझे वडील किंवा माझ्या चुलत्यापासून सुरुवात झाली ती आजपर्यंत या शाळेत मातीच्या व्यतिरिक्त आम्ही प्लॅस्टर किंवा कागदी लगदे किंवा अन्य जे काय आता नवीन नवीन प्रकार जे चालू आहोत त्याचे प्रयोग आम्ही करत नाही. फक्त माती आणि मातीचेच गणपती या शाळेत करतलो अशी आमची इच्छा सुद्धा आहे यापुढे.